नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे शुक्रवारी पनवेल महापालिकेच्या स्वराज्य या मुख्य प्रशासकीय इमारत अनेक विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यासाठी आले होते. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने कळंबोली येथे भव्य बाईक रॅली काढून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत केले. दरम्यान पनवेल येथून विकास तीर्थ बाईक रॅलीचा शुभारंभ देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, महापौर डॉक्टर कविता चौटमल, माजी उपमहापौर जगदीश गायकवाड, युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष विक्रांत पाटील, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेटकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कर्नाळा अभयारण्यात विशेषतः किल्ल्यावर ट्रॅकिंगसाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात. शुक्रवारी कर्नाळा अभयारण्यातील किल्ल्यावर ट्रॅकिंगसाठी आलेल्या बाप लेकाची अभयारण्यात वाट चुकली. 2 तास अथक प्रयत्न केले असता रस्ता मिळाला नसल्याने त्यांनी याबाबत पोलिसांना फोनवरून माहिती दिली. त्याचवेळी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले रवींद्र म्हात्रे आणि PN घुले यांनी तात्काळ कर्नाळा अभयारण्य गाठून वनविभागाचे कर्मचारी तेजस भोजने आणि विलास राठोड यांच्या मदतीने शोध घेण्यास सुरुवात केली. काही तासातच त्यांचा शोध घेऊन त्यांना कर्नाळा अभयारण्याबाहेर काढण्यात आले. खारघर शहराला नैसर्गिक सौंदर्य लाभले आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये बसलेला पांडवकडा धबधबा हा देखील शहराला ओळख प्राप्त करून देणारे पर्यटन स्थळ बनले आहे. दरवर्षी हजारोंच्या संख्येने पर्यटक या ठिकाणी भेट देतात, मात्र काही हौशी पर्यटक वनविभागाने घातलेली बंदी झुगारून आततायीपणा करत असतात, त्यामुळे काहींना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. आजवर या ठिकाणी अनेकांचा बळी गेला आहे. यामुळे वनविभागाने यंदाच्या वर्षी पांडवकडा धबधबा पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, तर पनवेलमधील इतर पर्यटन स्थळाबाबत सोमवारच्या बैठकीत निर्णय होणार आहे. या निर्णयामुळे पर्यटकांचा हिरमोड होणार आहे. पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विक्रांत पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले असून धोकादायक विजेचे खांब काढण्यात आले आहेत. स्वामी नित्यानंद मार्गदे ठाणा नाका रोडचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरण काम पूर्ण झाले होते, परंतु रुंदीकरणात विजेचे खांब काढले न गेल्यामुळे ते रहदारीस अडथळा निर्माण होत होता. या विषयावर नगरसेवक विक्रांत पाटील यांनी अनेक पत्र महानगरपालिकेला दिली आणि पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून महानगरपालिकेने धोकादायक ठरत असलेले विजेचे खांब काढून घेतले. यावेळी स्वतः नगरसेवक विक्रांत पाटील यांनी उपस्थित राहून कामाची पाहणी केली. तामणी घाटातील कोंडेथर गावाच्या हद्दीत एका अवघड वळणावर शुक्रवारी सेंट्रो कार पलटी झाली. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून 6 जण जखमी झाले आहेत. राहुल प्रकाश पंडित हे सेंट्रो कार घेऊन माणगावकडे येत होते. कोंडेथर गावाच्या हद्दीत तामणी घाटातील एका अवघड वळणावर भरधाव वेगात असलेली त्यांची कार पलटी होऊन खोल दरीत पडली. या अपघातात कारमधील प्रकाश मुरलीधर पंडित यांचा मृत्यू झाला तर 6 जण जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास श्री तोरवे करत आहेत. नेरळ जंक्शन रेल्वे स्थानकाचे व्यवस्थापक म्हणून कर्जत तालुक्यातील वदब गावाचे गुरुनाथ पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून पाटील यांनी नुकताच पदभार स्वीकारला. नेरळ रेल्वे स्थानकातून माथेरानला जाण्यासाठी मिनी ट्रेन चालवली जाते. या रेल्वे स्थानकाचे व्यवस्थापक म्हणून तब्बल 35 वर्षांनी मराठी अधिकाऱ्याची नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीमुळे रेल्वे प्रवाशांनी आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान नेरळ रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष संदीप म्हस्कर, सचिव राजेश गायकवाड, खजिनदार मिलिंद विरले यांनी गुरुनाथ पाटील यांची भेट घेऊन नेरळ रेल्वे स्थानकातील समस्यांबाबत सविस्तर चर्चा केली, तर नेरळचे उपसरपंच मंगेश म्हस्कर, सुधाकर देसाई यांनी नवनिर्वाचित स्थानक व्यवस्थापक गुरुनाथ पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
मुरुड तालुक्यातील मानिला गावाला पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाने गावाशेजारील नदीतील गाळ काढण्याचं काम तातडीने सुरू केले आहे. त्यामुळे संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर गावाला दिलासा मिळाला आहे. अलिबागचे प्रांताधिकारी प्रशांत ढगे यांनी नुकतीच या कामाची पाहणी केली. तालुक्यातील मांडला ग्रामपंचायत हद्दीतील नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर गाळ साचल्याने पावसाळ्यात नदीला पूर येऊन गावात पुराचे पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर या नदीतील गाळ काढण्यात यावा यासाठी ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी डॉ महेंद्र कल्याणकर, प्रांताधिकारी प्रशांत ढगे, तहसीलदार रोहन शिंदे यांच्याकडे निवेदन देऊन त्याचा सातत्याने पाठपुरावा केला होता. ग्रामपंचायतीने तातडीने या कामाची दखल घेऊन कामाला तात्काळ सुरुवात केली. आज हे काम प्रगतीपथावर आहे. ज्वेल ऑफ नवी मुंबईसारख्या नयनरम्य परिसर नवी मुंबईकरांना लाभला आहे. या परिसराचे पालिकेने सुशोभीकरण करून या परिसराला आणखी शोभा आणण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र तलावात येत असलेल्या दुर्गंधीने नागरिक हैराण झाले आहेत. दुसरीकडे याच तलावाला लागून करावे गावालगत एक पाणथळा जागा आहे. हा संपूर्ण तलाव घातक जलपर्णीने भरलेला असून तलावातील जैवविविधता नष्ट होऊ लागली आहे. ही बाब लक्षात घेत एन्व्हायरमेंट ऑफ लाईफ फाउंडेशन हा तलाव स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतली असून आज 5 जून या पर्यावरण दिनी शेकडो स्वयंसेवकाच्या आणि नवी मुंबई पालिकेच्या सहकार्याने हा तलाव स्वच्छ केला जाणार आहे. त्यामुळे परिसराला शोभा येऊन जैवविविधता वाढण्यास मदत होणार आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पिंचाक सिलेट असोसिएशन चषक स्पर्धेत पनवेल परिसरातील खेळाडूंनी दमदार कामगिरी केली. पिंचाक सिलेट असोसिएशन ऑफ पनवेलचे अध्यक्ष निलेश भोसले यांच्या नेतृत्वाखाली खेळाडूंनी 1 सुवर्ण, 3 रौप्य आणि 9 रौप्य पदके जिंकली. सर्व विजेत्या खेळाडूंचे युनायटेड शोतोकॉन कराटे असोसिएशन इंडियाचे अध्यक्ष आणि पिंचाक सिलेट असोसिएशन ऑफ पनवेलचे चेअरमॅन डॉ मंदार पनवेलकर, पिंचाक सिलेट असोसिएशन पनवेलचे उपाध्यक्ष प्रतीक कारंडे, सचिव स्वप्नाली सणस यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नवी मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागामार्फत 5 जून या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून शुक्रवारी पंचतत्वाचे संरक्षण वसुंधरा संवर्धन या विषयावरील चित्रकला स्पर्धेचं आयोजन महापालिका मुख्यालयातील एम्पी थिएटर येथे केले होते. या स्पर्धेत नवी मुंबई महापालिकेच्या तसेच खाजगी शाळातील 5वी ते 10वी पर्यंतच्या 130 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या मनातील पर्यावरण संकल्पना चित्ररूप दिले. शाळांना उन्हाळी सुट्टी असताना देखील विद्यार्थ्यांचा प्रतिसाद उत्स्फूर्त होता. चित्रकला स्पर्धास्थळी भेट देत महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकास 5,000, द्वितीय क्रमांकास 3,000 आणि तृतीय क्रमांकास 2,000 रुपये असे पारितोषिक देण्यात येणार असून निवडक उत्तम चित्रांचे प्रदर्शन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित केले जाणार आहे. पनवेल परिसरातील सर्वाधिक आर्थिक उलाढाल असलेला केशव स्मृती सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी अमित ओझे तर ज्योती कानेटकर यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. केशव स्मृती सहकारी पतसंस्थेची सन 2022 ते 2027 करिता पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक नुकतीच झाली. सर्व संचालक मंडळाची निवड बिनविरोध करण्यात आली. संचालकपदी अविनाश कोळी, अशोक नाईक, मकरंद बापट, अमित ओझे, ज्योती कानेटकर, सुबोध बाळकृष्ण भिडे, प्रतीक बहिरा, प्रफुल्ल विठ्ठल म्हात्रे, माणिक देवकांबळे, संगीता परदेशी, अंजली सिधे यांची निवड झाली आहे. या निवडणुकीसाठी पनवेलचे सहाय्यक निबंधक बालाजी वाघमारे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. पावसाळ्यात खास लाटांचा लांबून आनंद घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने खोरा बंदरात येतात. मात्र यावर्षी मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी प्रवेशद्वाराला कुलूप लावल्याने पर्यटकांना खोरा बंदर परिसरात फिरता येत नाही. त्यामुळे पर्यटकांसह स्थानिक कोळी बांधव नाराजी व्यक्त करत असून प्रवेशद्वाराचा छोटा दरवाजा खुला ठेवण्याची मागणी करण्यात येत आहे. ऐतिहासिक जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी खोरा बंदरात नवीन जेटी उभारण्यात आली आहे. या बंदरातून दरवर्षी लाखो पर्यटक जंजिरा किल्ल्यावर जातात.
कोरा बंदराचा विकास केल्यास पर्यटकांची संख्या आणखी वाढेल. शिवाय एकदरा येथील स्थानिकांनाही रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे संबंधित प्रशासनाने निधी उपलब्ध करून कोरा बंदराचा पर्यटन क्षेत्र म्हणून विकास करावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. कर्जत हे मुंबई आणि पुण्याच्या अगदी मधोमध असलेले रेल्वे स्टेशन आहे. या स्थानकातून दररोज हजारो प्रवासी रेल्वेने प्रवास करत असतात. मात्र कोविड काळात बंद केलेल्या गाड्या, थांबे आणि अन्य समस्या सोडवण्याबाबत कर्जत भाजपतर्फे शुक्रवारी राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे मुंबई तलातूर ही गाडी पकडण्यासाठी शुक्रवारी कर्जत रेल्वे स्थानकावर आले होते. त्यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी कर्जतकरांच्या वतीने पंकज ओसवाल यांनी देवेंद्र फडणवीस यांना समस्यांचे निवेदन सादर केले. भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, उपनगराध्यक्ष अशोक ओसवाळ, भाजप किसान मोर्चाचे कोकण समन्वयक सुनील गोपटे, कर्जत तालुकाध्यक्ष मंगेश म्हस्कर, जिल्हा उपाध्यक्ष दीपक बेहरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावर महाडजवळ केंबुर्ली गावानजीक एसटी आणि इको कारमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात 5 जण जखमी झाले असून 2 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार करून मुंबई येथे हलवण्यात आले आहे. शुक्रवारी मुंबई उत्तंबर ही एसटी बस आणि इको कार यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात इको कारचे मोठे नुकसान झाले आहे. अपघातामध्ये कारमधील आराध्य निगम, अथर्व निगम, सचिन निगम, सानिका निगम, गुणाजी निगम हे जखमी झाले असून यातील अथर्व आणि सानिका हे 2 जण गंभीर जखमी झाले आहेत.